इथं ऍपल 3लाच जातो. बाजूला पराठी पास्ता वेगळे आहे. सॅट्स जो आहे तो पराठी सुरू आहे. आता आपला शो आहे सुरू. कुठला गॉडझिला सुरू आहे. धबधबा तिथं कुठं बघा केलेली आहे काय? कोणाला माहित असेल तर कोण सांगा. धबधबा मला सांग. धबधबा आल्यावर आपल्याला जर धबधबा बघायला मिळतो तर आपण आलो काय सागऱ्या फेमस होईल. सागऱ्या फेमस होईल. प्रत्येक डायलॉग मध्ये फेसबुक बनवलं एडिट करणार आहे नंतर यूट्यूब. फोटो निकालने का फोटो ये आहे लुईस विशन को भारी स्क्रीन. जरा बोलत पण जावा की जरा काय बघताय कसं बघताय. हे कॉर्नरला इथं बसायला येते नाही तर त्या चेअर त्या मागे वॉच कोणाला बघायची नाही. इथं जे एडिशन्स मिळतात ते आपल्याला आपल्या इथे एडिशन मिळत नाही. सागर कुठं निघालाय यायला? आम्ही पुढं आला की तुम्ही मागं थांबताय. आम्ही मागं आलो की तुम्ही पुढे थांबताय. या की इथं 2 मिनिटं बघूया की जाऊया एकत्रच.
Morning, sir. Welcome aboard. 67 A आहे. is over here. Morning. Welcome aboard. Be on this side. Thank you. Where's 67A. 67A. Excuse me. So, Yes. Thank you very much. 67A. thank you. आज आमच्या बरोबर नितीन सुतार साहेब कुठं तुम्ही पहिलं बघितलं नाही बिझनेस काय तुम्हाला बोलायला येते आहे की जॉब्स आहे जॉब्स नाही मला मार्जिन कॉल बघायचा होता मार्जिन कॉल नाही मिळाला परवा मला दुसरा